नाही इकडचे सगळे नवीन वाटते. या ते मेन ते फायनल एरिया आहे तो, नाही सेमी फायनल एरिया. तिकडे काहीतरी करायचं ते कळलं नाही मला पण काय करायचं. सेमी फायनल. हा सेमी फायनल. तुझे मला आता ते व्हिडिओज उचल लागले. तू ते शेड्यूल करून ठेवलं का? त्या शेड्यूल करून ठेवलं रोज रात्री 12ला. सब. ते केलं का नाही तुम्ही तो होम टूर सारखं बनवलं ते? माझ्याकडे नाही येतो सर्वर, ह्याच्याकडे येतो सर्वर. अरे ह्याच्यावर उडी मारायची अरे ते इकडे काहीतरी आहे. लॉर्ड ऑफ द रिंग डायरेक्ट मरतो कधी सांगणार असं.